थँक्यू माताजी म्हाका हे ऑपॉर्च्युनिटी दिल्या हाका कंप्लीट भागवत कोंकणी टिमाक आणि मुरलीधर प्रभूक आणि सगळे हांगा आयिल्ले सगळे डिवोटीजाक मागेले दंडवत प्रणाम आणि म्हाका हे ऑपॉर्च्युनिटी दिलेल्याक खूप खूप धन्यवाद. आणि ह्याच्या निमित्त हांव असणे म्हाका एक सेवाचे अवकाश मेळ्ळे आणि हांव हे सांगून असणे हांव मागीर सेशन स्टार्ट करता. मागीर ज्ञानांजन शलाका मागीर आजचे सेशनाचे नाव द मोस्ट फेमस किंग. आम्ही लास्ट सेशनात सगळे ऐकला बघा ध्रुव महाराजा बघे ऐकला ध्रुव महाराजानंतर तांगेलेच पिढीन तैलेलंच तांगेले डायनस्टीन तैलेलंच आम्ही ऐकला. कोणा बघे ऐकला अंग महाराजाला ऐकला अंग महाराजाला पूत आशिल्लो वेणा वेणा म्हण वेणाली दोन वेणा दुष्कर्म अंतसने अंग महाराज बरे किंग असल्या वरी तागेले पूत वाईट असा वाईट उरलेल्या कसने ते संन्यास घेतात एक एक पण तसने कशी बरे लोकांक कसने देव असणे कशी तरी करून आपणाला एक ताणून घेतात एक एक लाईक बरे पूत देऊन ताणून घेतात एक एक वाईट पूत देऊन ताणून घेतात तसेच नाही अंग महाराजांनी आपणाला रिटायरमेंट कसला घेतलं तर पूत योग्य नाशिले ते चिंतेचे बाहेर पड नसणे घेतले तसे असणे वेणा कडेचे नाही वेणाल कसले बॉडीचे नसणे वेणा असणे मस्त वाईट किंग आशिले म्हणून आमकां अर्थ झाले लास्ट किंग लास्ट सेशनात वेणाल सगळे वेणा कसल्यार जालेला मी की वेणा निमती असणे मागीर ते ब्राह्मण लोकांनी असणे तांक मंत्रांत असणे वेणाक असणे मान उडयली मागीर असणे ते बॉडी सुनीता तागेले तागेले बायल सॉरी त्याला आवसून असणे प्रिझर्व करून दवरलेले आणि तेच ब्राह्मण लोकांना असणे तागेले हिप्सा निमती असणे निशुदा म्हणे एक पर्सनॅलिटी पाप पुरुषाक भायर पड पाप पुरुषाने पाप पर्सनॅलिटीक भायर पडतात आणि त्याच्या नंतर असणे तागेले दोन आर्म्स असणे वेणाले दोन हाताचे एक हाताचे नसणे पृथू महाराज बाहेर पडता आणि तू दुसरी हाताचे नसरची देवी बाहेर पडता आम्ही सांगतात की पृथू महाराज असणे पृथू महाराज असणे किंगाले सॉरी विष्णूले प्लॅनरी अंश रूप म्हण जाऊ आरची देवी असणे लक्ष्मी देवी रूप म्हण आम्ही आम्ही हांगा हमका सांगून आता हांग कसले आम्ही कसे एक बाळशे जन्माक येता तशी असणे कशी ओढता बाळशे जन्माक येता होड जाता वाचता बरेता मागीर असणे स्टडीज करन असणे जॉब घेता जॉबान थोडे वर्ष चलता तशी असणे लग्न जाता मागीर ताका असे हे नॉर्मल जीवन हे जाल्यार पृथ्वी महाराज जन्माक येतानाच असणे किंग जावन किंगाचे म्हणजे तागेले सगळे कॅरेक्टर बिल्ड झालेले तागेले पर्सनॅलिटी सगळे पर्सनॅलिटी जाऊ कॅरेक्टर जाऊ मग ताका सगळे गोत आशिल्ले एक परफेक्ट किंगान कशी राबका ते सगळे ताका गोत आशिल्ले आणि तो तर बायले बरो आयलेलो जगतान कशी युजली आमी आयल तशी लग्न जावन बायल करून घेतात जाल्यार असणे हांगा पृथ्वी महाराजाले एक डिफरन्स आशिल्ले म्हळ्यार ते ते ऑलरेडी होड आशिल्ले जन्माक ब्राह्मणास तांगेल वेणा हाताचे नसणे ताका चर्न करून भायर काडता नसणे ही वॉज अ वेल एक राज अभिषेक जावचे योग्य आशिल्ले एक मनुष्य आशिल्लो सॉरी राजा आशिल्लो तो राजा असणे आता किंग आमगेले हे पृथ्वी महाराजाले आयले दिवस असणे तागेले कोरोनेशन जाऊ तागेले राज्याभिषेक चलता होता ते राज्याभिषेकानंतर नाही हे युनिवर्साचे ब्रह्मा सगळे डेमिगॉड सगळे लोक येऊन राबले होते आणि सगळे लोक असणे आपणाल बेस्ट असेल ताका गिफ्ट म्हणून दितात पृथ्वी महाराजा सगळे देवताच असणे एक एक अस्त्र दितात असणे आणि थोडे देवताच असणे तांकां मंत्र दितात ताचे अदृश्य जावन राबचे वर मंत्र सो मेनी सगळे लोकांना एक ना एक ऑलमोस्ट असणे 5 to 6 लोकांना असणे गिफ्ट्स बघे वर्णन असं तिथले ते सगळे देऊन जाले तसे असणे
तांकां पृथ्वी महाराजाक असणे तैर आपल्याला असणे मंत्री लोक जो सेजीस जो साधू लोक ब्राह्मण सगळे लोक असणे खुशी करचेक नाही खरे न्हू म्हळ्यार ट्रुथफुली प्रेज करतात कसली प्रेज करतात तागे फ्युचर क्वालिटीज तो आता आयला न्ही तो आज अकस्मात कोणतरी एक किंग जाल्ले तागेले फ्युचर क्वालिटीज प्रेडिक्ट करचे कोणाकूय साध्य ना तो कसलो मुखार करता बरो जात की वायट जात की ते तागेल हातांत जाता जाल्यार असणे हांगा साधू लोक असणे ऑलरेडी तांकां गोत आशिल्लें हो बरोच आसा आनी हो मुखार वचून बरो करतलो म्हणून ते तांकां गोत आशिल्लो सो ते मनोभावनांत असणे ताका प्रशंसा करून जाता तशी पृथ्वी महाराजाक असणे थोडं एकदम शाय जाता कसं सांग ताका अरे अजून कसले करना तांकां सांगतो रे पृथ्वी महाराज हांवें आज वरे कसले डिस्प्ले करना हे क्वॉलिटीज तुम्ही म्हाका बघा इतले बरे बरे सांगता खूप बरे म्हाका धन्यवाद त्याची निमती जाल्यार असणे हांवें हे केन्ना हे क्वॉलिटीज जाऊ हे गुण हांव तुमकां दाखोवन दिलना मुखार हांव दाखोवन दित की ना म्हाकाय गोतना अकस्मात तुम्ही इतले सगळे वर्ड्स तुम्ही सांगला मागे बघा ते कस तरी वाईट जाल्यारच नाही तुमगेचेर अपराध आहेत की तुम्ही फास्ट उलयतात त्याच्या खातीर मागेल रिक्वेस्ट आस की तुम्ही बरे भगवंता कोण प्रशंसक लायक असले एकलो एकलो भगवंता तागे बगे ग्लोरिफाय करात हे राज्यांत म्हण तांकां रिक्वेस्ट करतात हे आयकून असणे पृथ्वी महाराजाले गेस्ट आयिल्ले गेस्ट सगळे तांकां गेस्ट आणि साधू ब्राह्मणा सगळे असणे तांगे तागे मॉडेस्टी जो तांगेले विनम्रता पळोवन असणे खुश रावन असणे पृथ्वी महाराज असणे आणि ग्लोरिफाय करतात आणि ताका तागे बगे वर्णन करतात तागे बरे बरे तागे बगे सांगतात मागीर पृथ्वी महाराज असणे हे सगळे आयकून असणे मनाचे स्वीकार करून हे आशीर्वाद मन स्वीकार करून असणे तांकां वतान असणे गिफ्ट दितात कशी हे रिटर्न गिफ्ट्साचे आम्ही आज चोडाल बर्थडे केल्यार असले कशी आमकां रिटर्न गिफ्ट्स मेळटे गिफ्ट्स दिल्यार वापस गिफ्ट ते प्रथा आमगेले पृथ्वी महाराजा टायमारू आशिल्ली सगळे लोकांनी पृथ्वी महाराजाक असणे राज्याभिषेकान गिफ्ट दिले जाल्यार पृथ्वी महाराजान वता तेन्ना सगळे लोकांक असणे गिफ्ट वापस दिवन पटवून दिले ददाती प्रतिग्रहणार्थी म्हळ्यार एक पण कोणाक आम्ही कसले तरी घेतल्यार कोणा कडेच्यान तरी प्रतिग्रहणार्थी असल्यार मात्र ते प्रीती उरता एक मनशान करतर आपचे असल्यार ते प्रीत म्हणनात दोनू कडेच्यान येता वता राबका जाल्यार आमगेले परिस्थिती प्रकारून आम्ही अंडरस्टँड आम्ही अकस्मात कोणाक ते दिल्ले बरे आणि तांगेले परिस्थिती ना जाल्यार वय तांगेले एक्सपेक्ट ते करचे आमगेले आमी रिलेशनशिपाक न्ही मस्त तांकां त्रास दिल्या वरकर सो आमी ददाती प्रतिक्रिया दोनू कडेच्यान उरका जाल्यार अर्थ आमगेले भितर प्रितीचे भाव बरे उरका एक अनेक हातूंतल्यान भायर पडला म्हळ्यार एक जस्ट भायर काडत म्हळ्यार न्ही एक स्पिरिच्युअल आध्यात्मिक आशिल्लो मनुष्य तो न्ही कशी आयकोचे कोणालू वर्णने निमती कुशान आपणाल वर्णे निमतीनू कशाना कोणालू वर्णन भगवंतार वर्णन सोन न्ही कोणालू वर्णनंत कुशाना एक हंबल पर्सन आता अकस्मात आम्ही मेटेरियलिस्टिकली हंबल पळयल्या वरी थोडे लोक बरे उरतात जाल्यार न्ही एक पण पळयतात आम्ही थोडे लोकांक न्ही आपणाल वर्णने चिकन घेवची आवडना कसल्याक म्हण केन तरी ते तांगेले स्लो सेल्फ एस्टीम उरतात जो तांकां दिसता की ते लोक लायक ना म्हण दिसता ते विंगड जाता ते आमगेले ते मेटेरियलिस्टीक डिलिंगान जाता जाल्यार हांगा स्पिरिच्युअल डिलिंगांत न्ही पृथ्वी महाराजाक न्ही बरे एकच चीज सॅटिस्फाय एकच थिंग सॅटिस्फाय करता उरता ते न्ही कृष्णाले ग्लोरिफिकेशन कृष्णा लिलाचे वर्णने कृष्णाले वावाकार हेच तांगेले उद्देश होता मग एक पण कसं आता एक टायमार असणे एक प्रजे येऊन असणे पृथ्वी महाराजा सारता की पृथ्वी महाराज म्हाका आमगेले घरांत असणे खावचे धान्य ना ताजे निमती असणे आम्ही मस्त दिवसाचे भुकेंत आसात ते आयकल तशें न्ही अर्थात की पृथ्वी महाराजा की भूमी देवीन न्ही आपणाक सगळे ग्रेन्स जो धान्य न्ही सगळे आपणालीक दवन घेतला सोड दिना जाल्यार ती ते पृथ्वी महाराजाक ते रागांत ती तो आपणा शस्त्र घेवन भूमी देव म्हापशान लागता भूमी देवी ती एक गाईल रूप घेवन थंयच्यान धांवन वता जाल्यार वरीस पृथ्वी महाराज उद्देश कसले प्रजेले हित ताजे निमतीच तो तेगे म्हापशेन लागून डिटर्मिन जावन हांव तुका सोडना जातले तूं म्हागेले प्रजे लोकांक
धान्य दिवचे तुका सोडना जातले म्हण तांकां तांकां मागशें लागता. तेन्ना असणे ती फायनली ते हे राजाले हटा पळोवन जावं तागेले स्टबरनेस पळोवन असणे डिटर्मिनेशन पळोवन असणे तो सांगता ती क्षमे मागतात पृथ्वी महाराज लिगाणे सांगता पृथ्वी महाराज आवरी कशी तुगेले हे लोक प्रजा की आवरी तुगेले प्रजा आणि हांव एक बायल मनीस जावन हांव कोणालो पाप कोणाकांचे पाप करना जाल्यार असणे तुगे पयली आयलेले किंग असणे सगळे लोकांक असणे त्रास दितालो ताजे निमती तगेले तगेले तगू आशिल्ले कसले प्रजे लोक वरी म्हाका खाऊन असणे खंयचे भक्ती पुनस्कार कसले कर्ण जातले ताजे निमते हांवें असणी मागेल सीड्स जावं मागेले धान्य असणे हांवें भितर जावन घेतले आनी हांवें कोणाकू हांव ते रिलीज करना कसल्याक म्हण आणि तू हे सगळे रिलीज करना हांवें म्हाका मार नसणे तू एक बायल मनशेक मारचे एक अधर्म काम कर नाका म्हण रिक्वेस्ट करून घेतली मागीर असणे हे आमी अर्थ करून घेवं की इरिलॉजिसिटी म्हळ्यार अधर्म अधर्म कशी मुखार होड जाता पळय तेन्नाच न्ही थंयचे रुरल्स थंयचे लिडर्स जो ताका रुलर्स म्हणटात न्ही ते राज्य आशिल्ले तेन्नाच न्ही ती लोक न्ही अधर्मी जातात जो तांकां भगवंताचेर भक्ती उरना तसले टायमार न्ही तसले टायमार न्ही आमगे भूमी देवी आपणाल रिसोर्सेस जो आपणाल धान्य सगळी तग आपणाली दवन घेता कसल्याक ते पनिशमेंट बन तांगेल कले कले एक सोसायटी कसनी आमी हे जन्मा केले बरे खाऊन पिवन इच्छे आणि वच्चेक नाही आम्ही हांगा आयले एक पर्पसा निमती आमी हे सगळे रिसोर्स मेळ्ळा आमकां एक पर्पस कसला आसा हांगाचेर आमी आपणाल पोषण घेवन आमी विद्या घेवन कृष्णाल विद्या घेवन असनी हांगाचे जन्म मृत्यू सायकलाच्यान भायर पडचे आमगेले एक पर्पज आसा ते पर्पज सर्व करचे कसने आमी हे जगतांत आयला आणि ते भूमी देवली रिस्पॉन्सिबिलिटी की ती असले आम्ही तिघे वयर उरून आमी हे सगळे करतसात की ना म्हण तिगेल तिका ते ते तिगेल अर्थ करून घेवचे इतले हे ते तिगेले तिगेल कर्तव्य की ते वरी पळोवंक मेळचे तर तिने आपणाल कर्तव्य पालन करले हे सगळे ऐकून असते पृथ्वी महाराजान असणे तागेल मन शांत जाले आणि ते सांगतात की भूमिदेवीक आपला धू म्हण स्वीकार करनस नाही सगळे भूमिदेवीले कसे रिसोर्सेस सगळे असणे क्रम्बल करनस नाही सॉरी इकडे हार्ड नसणे सगळे असणे अर्थाक असणे ऍक्च्युली हातात सत्यावश अवतार म्हणतात नाही प्रभुपाद वरी सत्यावश अवतार सत्यावश म्हणजे एक मिशना खातीर आयले पृथ्वी महाराज वरी सत्यावश अवतार ऑफ लॉर्ड विष्णू हांगा आयले कसं एज अ किंग कसी राबका एक बरे किंग कशी राबका माणसने ते दाखवून दिवचे कसने किंग प्रतू आयले सो हांगा किंग प्रतून कसले करले अर्थ हे जो मॅनिफेस्ट करतात न्ही अर्थ कसने अर्था कसने क्रम्बल करनस नहीं तयसने फ्लॅट थोडे फ्लॅट सरफेस करले थोडे माउंटेन्स करले थोडे रिवर्स करले विलेजेस करले सिटीज करले मागीर असने फोर्ट्स करले कवडंग सॉरी सॉरी कवाचे हट्स करले मागीर असने मिलिटरी लोकल इन्स्टॉलेशन्स रेडी करले माइन्स रेडी करले विलेजेस रेडी करले हे सगळे कर नसणे हे पूर्ती भूमिक असणे प्रॉस्पेरिटीन बंद सोडले हे हाजे निमते आमी अर्थ करून घेयात की अकस्मात आमगे एक राजाले मनस्थिती निमती असणे पूर्ती देशाचे उद्धार जाता एक राजा अकस्मात असणे स्पिरिच्युअल जो आध्यात्मिक जीवन आध्यात्मिक असल्यार असणे आध्यात्मिक असल्यार असणे तो जगतांत असणे स्टार्वेशन कांड उडयचे तेच प्रॉस्पेरिटीन बर्न दवरत तर तेच एक राजा असणे भौतिक मनस्थिती दवन घेतल्यार असणे जो कॉन्शियसनेस दवन घेतल्यार असणे ताणी सोसायटीक असणे स्टार्वेशनान हाण दवरत मन एक पंथ असणे मृत्यू महाराज हे झालं हे इन्सिडेंट झालं तसेच नाही थोडे दिवसानंतर पृथ्वी महाराजांनाच नाही अश्वमेध यज्ञ 100 अश्वमेध यज्ञ कर का म्हणस नाही कोणा खातीर आपले प्रजे खातीर प्रजा खातीर असनी जाऊ आपले राज्य खातीर असनी भगवंताक सॅटिस्फाय करचे कसनी 100
100 अश्वमेध यज्ञ कंप्लीट करता म्हण प्रतिज्ञा घेतली. मागीर न्ही अश्वमेध यज्ञ म्हळ्यार एक यज्ञ चलता उरता जगाचे थंयच्यान अश्व सोडतात. अश्व म्हळ्यार हॉर्स सोडतात. हॉर्स न्ही थंयच्यान पूर्ती एक राउंड मारून न्ही वापस कंच स्टार्टिंग पॉइंटाक येवन पावतात. ते राउंड मारतना खंयचे खंयचे राज्य कोत्ते ते राज्यान न्ही हे बाय डिफॉल्ट ऍक्सेप्ट करला की हे राज्याचे आयले हॉर्स न्ही हे आणि हॉर्सा पुढे कोण तरी उरतात. म्हळ्यार पळोवंक घेवचे की अरे खंयच हॉर्स करेक्ट वतस की ना. आणि ते हॉर्साचे दोळे घालून दवरले उरता. आणि ते हॉर्साक गेले जागा सगळे न्ही राज्य ते कसं ते ते राजाले अधिपतीन तेत्ता सांसान राजा असणे सगळे सांसान राजा मेळ एक होड राजाक असणे कसले तगेले आडलित जेव तगेले रूलरशिप एक्सेप्ट करता म्हणस न्ही हॉर्स सॅक्रिफायसाक न्ही हॉर्स सॅक्रिफायसेस ते एक्सेप्ट करतात. सो पृथ्वी महाराज कस करतात की हे पटवून देतात. 99 सॅक्रिफायस असे अश्वमेध यज्ञ सफल जावन होता. मागीर नेक्स्ट तुका 100चे 100th सॅक्रिफायसा टायमार न्ही इंद्राक न्ही इंद्र न्ही हे हॉर्स चोरता. कसल्याक चोरता इंद्राक न्ही शतकृता म्हण नाव उरता. म्हळ्यार परफॉर्मर ऑफ 100 सॅक्रिफायसेस 100 सॅक्रिफायसेस न्ही सरेलेल मनुष्य म्हण सॉरी मनुष्य देवता म्हण तागेले नाव तागेले शतकृता म्हण एक नाव शतक्रतू मागीर न्ही हा हे इंद्रस न्ही ताचे खातीर केन्ना आमी इनकॉम्पिटंट असल्यार मागीर एक रेकॉर्ड करला वर्ल्ड रेकॉर्ड करला मागीर केन्ना कोण तरी मुखार वच न्ही म्हण आमी बाय डिफॉल्ट ते एनविनेस मेटलिस्टिक असल्यार ते एनविनेस आमकां इतली इनसेक्युरिटी हाडत की आमी ते ऍक्शनात न्ही लोकांक स्टॉप करतात ते लोकांक त्रास देतात की ते लोक ते सफलता एन्जॉय करणे म्हण जो ते तांगेले रेकॉर्ड मोडणे म्हण इंद्रदेवन फुल ट्राय केले. कसे ट्राय केले तांणी आपणाक आपण साधूचे वेश घेतले आणि पृथ्वी महाराजा सॅक्रिफायसान गेले आणि हॉर्स चोरून घेऊन हाडले. मागीर हे पृथ्वी महाराज कोच जाता पृथ्वी महाराजांनी आपणाले सॉरी ऋषी जो गुरु जालेले अत्रि मुनीले निर्देश जो गायडन्स न्ही आपणाला पूत जाल्यार विजित सवा म्हण पटवून दिता आणि सांगता इंद्राक चेस कर जो इंद्राक मागच्यान पड आणि अश्व घेवन यो जो हॉर्स घेवन यो म्हण सांगता. मागीर न्ही ते जाल्यार न्ही विजित सवा न्ही कशी कशी जाल्यार पुत्र बापसूवार उरत न्ही पृथ्वी महाराजा पूत म्हळ्यार होड म्हळ्यार तो वरी तितले एलिजिबिलिटी उरता तेन्नाच पृथ्वी महाराजान ताका सिलेक्ट करून ताका पटोवन दिले उरता. तो गचून इंद्रा बरोबर फायट करता आणि ते हे घेवन येता इंद्रा कडेच्यान हॉर्स घेवन येता जाल्यार ताका मान उडयना. कसल्याक मान उडयना म्हळ्यार तो एक साधूशी वेशान उरता कोणा खातीर कसल्याक म्हळ्यार एक रिस्पेक्ट दवरचे एक साधूक एक रिस्पेक्ट आशिल्ले ते सोसायटीन ते रिस्पेक्टा संबंध न्ही इवन दो इंद्रा गोतूर की हो साधू नाही चला वरी तो ताका मान उडयना ते एक रिस्पेक्टा निमती. आता अनेक पंत हे वचून वापस घेऊन येता अनेक पंत इंद्र वता सॉरी इंद्र वता आणि तेच साधू वेशान वचून पटकने वचून चोरून घेऊन येता. सो अनेक पंत असणे विजित सवा असणे सांगता की विजित सवा अनेक पंत वचून येता अनेक पंत एव्हरी टाइम अशी मस्त वेळ जाता जे विजित सवा असणे तांकां सांगता की म्हाका सोडून दी म्हण ताका इंद्राक सांगून इंद्रा बरोबर फायट कर घेऊन येता वापस पृथ्वी महाराजा कडेन हॉर्स. मागीर हे एन नंबर ऑफ टाइम जाता मस्त पण जाता सर नासले टायमार तितले पृथ्वी महाराज कशी ना कशी तो इंद्र आपणाक वेश चेंज करून साधूर वेशान घेऊन वताच. त्याच्या निमती हे सांगतात की आम्ही आताच्या काळाक आम्ही मस्त लोकांक साधू वेशान पळयतात भितरचे तांगेल मन मन तांगेल मेटर भौतिक स्मरणेंत उरता जाल्यार न्ही तांगेले ड्रेसा निमती इट्स लायक फॅन्सी ड्रेस कितले चर्चन कितले एक धोती आणि हे सगळे मेळून अकस्मात एक मनशाक साधू वर दिसचे असल्यार
चड जावन एक माले सगळे करून 500 रुपया भितर साधू वार दितात फॅन्सी ड्रेसवर. जाल्यार साधू वार मन दवरून घेवचे कसले कोटी कोटी जन्माचे परिश्रम लागतात. सो हांगा हांगा हे जे न्ही हे अज्ञानी जाल्ले लोक असनी हे इंद्राले हे सिनफुल जो इंद्राले हे ऍक्टिव्हिटी पळोवन असनी ते आज वरी फॉलो करतात म्हण प्रभू भागवतामान बरयला. आज वरी कसं ताजे खातीर असनी रिलिजियोसिटी म्हळ्यार आमगे रिलीजन निमते आमगे ड्रेसेसा निमते आमकां लोक कसले चलतात म्हण दाखोवन दिला. आता ही एक हाजेची निमती एक संक्षिप्त भायर पडत की आमगे सेल्फिशनेस आमगेले स्वार्थ आणि आमगेले फाल्स प्रेस्टीज जो इगो इगो तेजे निमती असणे फाल्स आणि इगो निमती आमगेले तस म्हणजे आमगेले आमी सोसायटी जो आमगेले फॅमिली आमी मस्त हार्म करतात बिकॉज आमी इरेस्पॉन्सिबल जातात. केन्ना आमी आमगे बागे योचना करतात आमगे ड्युटीज आमी विसरनात. सो ताजे निमती आतां आमगे नॉर्मली योचना करचे गेल्यार आमगे सेन्स ग्रेटिफिकेशन आमी घराक आयले तशेंच न्ही आमी मोबायल घेवन बसतात. आमी आमगेलें काम चलता तशें आमगे मोबायल घेवन बसतात. जाल्यार आमगेलें काम आमगेले चोल्डा बरो कनेक्ट करचे जो ए सान सान ड्युटीज आमगेले आमगेले काम आमगेले ड्युटीज करचे आमी असत न्ही सायडाक दवरतात. हे केन्ना आसतना आमी आमगेले आमगेले फाल्स इगो आमगेले मायंड आमकां स्टबर्न करले उरता आमगेले आमगे हे इंद्र तृप्तीन लावून दवरले उरता. आमी सेल्फिश जाले उरता ताजे निमती आमी आमगेले रेस्पॉन्सिबिलिटी विसरन असणे आमी आमी हे भौतिक सॉरी हा भौतिक जगताचे हितून येवन पडतात. मागीर हांगा हे हटी जाले इंद्राने हे पदे पदे हे करचे पळोवन असणे मेंढी पळोवन असणे पृथ्वी महाराजाक मस्त राग येता. कितले पण करतलो आमी कितले पण आमी वचून ताका स्टॉप करत ताका मारचे व्हरून आता त्याला म्हणून तो साधू वेश घातला. साधू लोकांले मर्यादा खातीर आमी मारून जालो जाल्यार हो सोंड जाला म्हण हो राग येवन ना आता ताका मारतले अशें म्हण पृथ्वी महाराज भायर वता उरता तितल्यान असणे तागेले ब्राह्मणाच लोक असणे येवन सांगतात म्हळ्यार आता तो अकस्मात आयल्या वरी आमी आमगे मंत्रा निमती असनी ताका स्टॉप करेत तो तागेले रूप दिसून येत ताजे निमती तो यज्ञ करचे जाग्यार असणे ताका तो डिसेप्टिव्ह जो छला निमती येवचे जाणा आमगेले सॅक्रिफायशल एरियांत. सो ते देश टायमार तो ते आयक सांग ओके म्हणजे टायमार पृथ्वी महाराज ओके म्हणजे लॉर्ड ब्रह्म जो ब्रह्मदेव असनी ते यज्ञाकडे येऊन यज्ञान देतात आणि सांगतात पृथ्वी महाराजाक की तुम्ही इंद्राक असणे हे इंद्रालेसनी कपटी कार्याक असणे हे जावन ऐकून असणे हे सॅक्रिफायस सोडून दियात म्हळ्यार तुमगे 100th यशवश्वमेय यज्ञ सॅटिस्फॅक्शना खातीर लॉर्ड सॅटिस्फॅक्शन भगवंता खातीर सोडून दियात म्हण सांगतात. तर पृथ्वी महाराज असनी एक पंथ वरी योचने करना सर कसल्याक म्हण ब्रह्मान सांगले म्हण असणे आपणाले ओबिडियन्स दाखोवन आपणाले सेन्स ऑफ मॅच्युरिटी दाखोवन असणे सेन्स ऑफ मॅच्युरिटी जो आता नॉर्मली पळोवचें गेल्यार अकस्मात असणे ब्रह्मान हांगा पळोवचें गेल्यार असणे इंद्रा चूक आसा जाल्यार असणे पृथ्वी महाराजान असणे आपणान इंद्राले चुकाक असणे सायड कसले हे ब्रह्माक सांगले की तू म्हाका एडवायस दिता तो तागेलो चूक आसा ताणी करकशील ते ताणी ताक तू कसले सांगना म्हाका सांगता म्हण आमी नॉर्मल मनुष्य तशीच योचना करता न्ही तांकां चूक ना जाल्यार वरी कसल्याक बकोवका जाल्यार वरी पृथ्वी महाराजान ब्रह्मान सांगले म्हण एकय एक कसले एकय एक ओबिडियन्सा खातीर एक एक वाणी खातीर असनी एक ऑर्डरा खातीर ऑथॉरिटी ब्रह्मा स्पिरिच्युअल ऑथॉरिटी दिलेल्याक असनी मागेकिंत होड आसा ब्रह्मा मागेकिंत एडवान्स्ड वैष्णवा आसा म्हण असनी ते रूप भावांत असनी ब्रह्मान सांगला म्हळ्यार करेक्ट उरका म्हण सांगून इंद्रा खातीर इंद्राले हे कपटी जाल्लेले नक्कशिल्ले ऍक्टिव्हिटी स्टॉप करचे कसली सॅक्रिफायस 100th अश्वमेध यज्ञ त्यांना स्टॉप करतात. ते पळोवन असणे हे वर्च्यू जो हे बरे होड गुण पळोवन असणे लॉर्ड विष्णू असणे जो सगळे होडोड यज्ञ लागतात कोणाक सॅटिस्फाय करचे तसले लॉर्ड विष्णू असणे हे पृथ्वी महाराजाल इनकम्प्लीट जो 99 झालेले अश्वमेध यज्ञ पळोवन असणे
इतलं खुशी जाता न्ही ताका ती तो सॅटिस्फाय जाता. कसल्याक म्हळ्यार सबऑर्डिनेशन म्हळ्यार एक स्पिरिच्युअल सेन्स म्हळ्यार हांव मागेकीन तो व्हड वैष्णवाक असणे हांव बगूं जो आयकोका जो ओबिडियंट जावन राबका म्हणजे एक आशे निमती असणे स्पिरिच्युअल ऑथॉरिटी निमती ते ताणी ते करले म्हण ते खुशीन असणे लॉर्ड ब्रह्म विष्णू सॅटिस्फाय जावन ते यज्ञान येवन पर्सनली युजली 100th यज्ञ जाल तशी विष्णू येता उरता जाल्यार हांगा तो 99 येवन राबता आणि सांगता आणि इंद्रा करी घेवन येता आणि इंद्रा कडेच्यान फॉरगिवनेस मागचें सांगता. इंद्रा हे सगळे पळोवन अरे मागेली ते चूक जाले म्हाका दिसले की तू ह्या ऋतू महाराज हे मागेले इंद्राले कसले शासन मागत की मागेले हेवन मागत की हे मागत की म्हणून इनसेक्युरिटी निमती हे करले म्हणत नाही जेन्युअनली म्हळ्यार खरे जावन ताका फील जावन ताणी पृथू महाराजा लेगी क्षमे मागले आणि पृथू महाराजान असणे कसले मनात बिटरनेस द्वेष दवन घेन असताना असणे क्षमा करले. ताचे निमते आम्ही अर्थ करून घेवत की आमकां आमी कृष्णाक असणे क्वांटिटी निमती सॅटिस्फाय करचे जाणा आमी म्हणतात न्ही कृष्णाक हे छप्पन भोग दिवका आणि जावं छप्पन भोग दिवका बेसिकली बरे दिल्यारे बरे तशी न्ही सांग जाल्यार युजली आमी दिलना जाल्यार कसले तुगेले भक्ती भक्ती नाही असे सगळे आमी आमगेले भक्तीक लोकल भक्तीक आमी जज कर कोण आपणाले क्षमते आपणाल कॅपॅसिटी पूर्ती दिता पळय ते एटिट्यूड जावं ओबिडियन्स जावं तागेल इगो सायडाक दवरून कृष्णाले सेवेक लागपय ते कृष्णाक मस्ट मोर सॅटिस्फाईंग हांगा कृष्णान पळय की वैष्णव होड वैष्णव कसने कसी तांणी बघून ऐकले जावं तागेल मनांत असले द्वेष दवरून घेना आसतानासनी तांणी इमिडिएटली तागे इतलो व्हड प्रतिज्ञे तांणी सोडून दिले म्हणजे पृथू महाराजाले हे गुण पळोवन असणे कृष्णान एटिट्यूड ते क्वांटिटी किंत व्हड जालते. मागीर हे सगळे जाले तशेंच न्ही पृथू महाराज असणे विष्णूक पळोवन असणे सगळे एक आशीर्वाद दितला म्हळ्यार कोणाक मनांत आशिल्ले व्हड आशे आशिल्ले आशे निवारण आशे पूर्ण करतले भगवंता म्हाका कसले म्हाका हेवन नाका जावं म्हाका स्वर्ग नाका जावं लिबरेशन जावं मोक्ष नाका म्हाका म्हाका कोटी कोटी कान दी ते कोटी कोटी कानांत असणे हांव असणे तुगेले नरेशन जावं तुगेले तुगेले गुणगान आयकोचे इतले म्हाका मन तृप्त जावन आयकोचे इतले म्हाका हे दी कान दी आणि ते मन तू आयकतानाच न्ही तुगेले प्युअर डिवोटीज आणि तुगे बगे कस तरी सांगल्यार म्हाका ते आयकोचे इतले भक्ती डिझायर ते स्टेट दी म्हाका म्हणस न्ही सांगून मागून घेता कृष्ण सॉरी पृथू महाराज कृष्णाले पृथू महाराज हे निस्वार्थ भक्ती पळोवन असणे विष्णू भगवंत सांगता की तू असणे म्हाका तुगेले तुगेल भक्ती मागे मागे कधी दिवसा दिवस चड जाऊ आणि तुगेल तुगेल हे डिसिजन की तुवें म्हाका प्युरिटी म्हळ्यार कंप्लीट अनइंटेन्शनल म्हळ्यार कसले म्हाका हे दिल्यार हे मेळटा हे दिल्यार हे मेळटा ते कसले डिलींग नासतना तू म्हाका प्रीत केला जो ते ताजे निमती तू भक्ती करला न्ही ते भक्तीन तसने ते एक्सप्रेशना निमती जावं ते रितीन तसने तू असने हे भौतिक जगताचे भौतिक जगत मायाक असने क्रॉस ओव्हर करन येवचे इतले क्रॉस ओव्हर करन येतलो म्हण सांगतात मागीर असने हे सांगून असने विष्णू भगवंत थंयच्यान अदृश्य जातात आणि पृथू महाराज असने तांगेल सिटिजन्साक असने बरे करून पळोवंक येता जीवन काडता उरता. ह्याच्या निमते आम्ही अर्थ करून घेऊ की पृथू महाराजांनी हे मोडा निमते आम्ही अर्थ करून घेऊ की एक डिवोटी
तक्कस न्ही कृष्णा ग्लोरिफिकेशन सोन जो डिवोटील असोसिएशन सोन नसने तका कसले तेगेल डिझायर उरना तेगेल मन असणे तेगेल इच्छे अप्रतिम इच्छे असणे कृष्णान ग्लोरिफिकेशन कशी रूच येता पळय की आमगे चोलडा बगे आमगे चोलडान वाचले खाल्ले करले तेजे निमते आमगे ते कसे सान सान एकट्यांनी हसले मगेल दुयेन हसले मगेल पुतान हसले सांगचे एक सान घरे चमकत असा हे सगळं सान सान ऐक जाल्यार ते हर्ष कितले येता पळय तशी असणे एक भगवंता बगे सांगता नसणे एक भक्ताला बॉडीन तसणे ते हर्ष प्राप्त होत तेज खातीर असणे आमी कृष्णा जन्माष्टमी कृष्णाले दामोदर लीला पदे पदे करता तेजे निमते आमकां हर्ष उत्पन्न जाता आणि आमगेली बाय डिफॉल्ट आमी आसत न्ही आमगेली खुशी कृष्णान कुशींत आसा जाल्यार आमकां अर्थ जाणा ते आमकां आमकां हे भौतीक खंतून आमी इतले मेळ्ळ जाला न्ही मस्त कोटी कोटी लायफाचे मेळ्ळा न्ही की आमकां आमगेले खरे रुची कसले आसा म्हणून वतना सो हे इन्सिडेंट झालं तशी थोड्या दिवसानंतरच नाही पृथू महाराजसनी एक आपणा राज ऋषीचा कपेता आपणाला तगोश राज ऋषीज आणि ब्रह्म ऋषीचा कापयता आणि देवताचा कापयता आणि सगळे लोक कापोवनच न्ही अनेक यज्ञ करता हे यज्ञ कसले करता सिटीजन्स लोकांक म्हळ्यार प्रजा लोकांकच न्ही भक्ती मार्गान मुखार हाडचे कसने हाडतात ते यज्ञाचे नाव धर्मशिक्षण ते सांगता सांगताच नाही हे भक्ती बगे सांगता की पृथ्वी महाराज भक्ती कृष्णा बगे भक्ती करल्यारच आमगेल मन क्लीन जावन होता जो साफ जावन होता आणि आमगेल हे नक्कशील विचार मिसगिविंग्स हांगेले तांगेले हे सगळे आमगेल मनाचे काण उडयत तसे तसले सच्च डिवोटीज तसले डिवोटीज असणे ही भौतिक जगतांत अनेक पण देणार तसले भक्ती आम्ही तेच खातीर तुम्ही असत नाही तुम्ही सगळे प्रजे लोक मागे हांवें सांगल्यावर ऐकयात आणि मागेले आपणाले कसले आहे तू की अप्रती आता कसले रिझर्वेशन्स नासतना कसले रॉंग इंटेन्शन नासतना कसले डिलिंग्स नासतना ओनली कृष्णा बगे प्युअर भक्ती आपणाल मन थन आणि वाणी निमती असणे आपणाल सर्व्हिस करत आपणाले कृष्णाल भक्ती करत आणि आपल्याला वर्णाश्रम ड्युटी आमगे कसले ड्युटी आज वर्णाश्रम आमगे खंयच्या आमी अकस्मात ब्रह्मचार्य आश्रम असल्यार कसले करचे गृहस्थ आश्रमांत असल्यार कस करता जो आपणाले संन्यास आश्रम आणि वानप्रस्थ आश्रमांत कसल्या कस खंयच्या आमगेल्या आश्रमांत आसा ते एक आश्रम ड्युटी असणे कोणा खातीर करणे कृष्णाक सॅटिस्फॅक्शना खातीर करत सोड तू नॉर्मल नाही मागीर हेजे निमते असणे कृष्णाक आमी आणि अनेक इम्पॉर्टंट म्हळ्यार असणे वैष्णव आणि ब्राह्मण लोकांक मस्त सेवा करात म्हण हो प्रॅक्टिकली आणि हो सांगतानाच न्ही अकस्मात हांवें सांगल्यार असणे हेच वर्ड हांव हेजेचे 0.0001% करना जाल्यार मागे निमते हांवें हे सांगल्यारच न्ही अरे हे कसले हे आपणच करना दुसरे लोकांक कस सांगता म्हणजे जाल्यारच न्ही पृथू महाराजानच न्ही हे आचार्य जो आपण सांगले वाणीन तसले सगळे आचरण करलेल्या कसने त्यांनी सगळे सांगलेले ऐकतात कोण ऐकतात प्रजे लोक ऐकतात आणि त्यांनी ते लोक ते प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करचे ट्राय करतात हेच टायमार असणे चार कुमारस सॅक्रिफायस ते यज्ञांत येऊन पावतात पृथू महाराज तांकां सुस्वागत करन असणे खुशखुशीन सुस्वागत करून तांकां संग सेवा करतात आणि सांगतात मस्त खुशी जेवण असणे मस्त एकदम तांकां मस्त ते सान कुमार जग असणे तांकां सेवा करन असणे इतले ग्रेटफुल फील्स जातात न्ही इतले खुशीन करतात आणि सांगतात की खुश ते नशीबान उरतात की ते ग्रहस्थ कोण की तांगेले पैसे उरना जाल्यार तांगेले घरांत असणे साधू संत येवन साधू संत जाल्यार तुम्ही जाल्यार साधू संत येवन सेवेकंग घेवन वतात जाल्यार असणे अनफॉर्च्युनेट म्हणजे दुर्भाग्य जाल्लेले ग्रहस्थ कोण उरतात म्हळ्यार तांगेले सगळे उरतात जगताचे सगळे फॅसिलिटीज उरतात जाल्यारच न्ही आपली घरान वैष्णवाक हाड सेवा कंगेनात सेवा करनात सो तांगेल घर कशी एक झाडान दसणे कशी सर्प येवन रावता पळय तशी असणे तसले तांगेल परिस्थिती उरता म्हाका आमकां कस तरी अशें सांगात की म्हाका कस तरी अशें सांगात की हांवें हे
बेनिफिट हे जगतांतच न्ही भौतीक जगताच्यान भायर पडचे कस न्ही म्हाका अनुकूल जावचे इतले आमकां एक कसले विधी सांगून दियात म्हण सनत कुमाराक सांगून सनत कुमार असणे हे सगळे ऐकून असणे भेद नासतना खंयचे तांगेले मातांत असणे रिझर्वेशन जावं पार्शालिटी जावं कसले नासतना असणे ते समान भावान ते सांगतात की द हे स्क्रिप्चर्स सगळे शास्त्रांत अकस्मात आम्ही जिस्ट काढल्यार किंवा त्याचे समरायझेशन काढल्यार न्ही आम्ही हे सोसायटी कशी बेनिफिट जाता हे पूर्ती जगत कशी बेनिफिट जाता म्हळ्यारच न्ही कन्क्लुसिव्हली बल सांगता म्हळ्यारच न्ही डिटॅचमेंट फ्रॉम बॉडीली कॉन्सेप्शन जाऊ आपण आमगेले हे भौतिक शरीर जावं बॉडी भौतिक आयडेंटिटीचेर आम्ही डिटॅच जावका आणि सेकंड अटॅचमेंट टू द सुप्रीम लॉर्ड कशी हे मन म्हणे एक सीट असल्यावर हांगा एक माया तरी बसचे जाता जाऊ कृष्णा तरी बसचे जाता दोनू बसचे जाणं सो असणे कशी माया कृष्ण असणे ते आम्ही ट्रेनाचे इन्सिडेंट मस्त पण ऐकल्यावर का एक ट्रेनात असणे एक बायल मनीस बसले होता सॉरी एक फॅमिली बसले एक बायल मनीस बसले होतं मागीर हागूर कोण तरी येऊन सांगतात मग थोडे जागा दी मागीर तागेले चोडा येता मागीर तो अनेक चोडा येता अनेक बायल येता अशी करून ते रियल पर्सन असणे उठून होतात तशीच असणे आम्ही कृष्ण हांग बसलेले असणे आमक माया घेवची जागा दिवं नये उलटा माया बसल्यार असणे हगूर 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 कृष्णाक घाल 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 असणे माया ताचेर उठून येवचेवर आम्ही कार्य करता आमगे प्रयत्न आमगे एंड्युअर्स फुल तंदूत दवरप तो तशी सांगता सांगता सनत कुमार सांगतात की हे कशी करचे जाता आम्ही हाय करका हे हाय कसे आहे डिटॅचमेंट टुवर्ड्स फ्रॉम द बॉडीली कॉन्सेप्शन अँड अटॅचमेंट टुवर्ड्स सुप्रीम लॉर्ड हे हे आम्ही दोन करका जाल्यारच न्ही हे कशी करचे साध्य असा कशी कानान येते कॉन्स्टंटली हिअरिंग द लॉर्ड्स क्वालिटी आम्ही कशी कानांत आम्ही हे इयरिंग्स काय घेतात पळय तशी आम्ही कानांत असणी कृष्ण वाणी घालता रक्क हे मटेरियल ऑर्नामेंट किंवा मटेरियल डेकोरेशन म्हणे तुम्ही जाल्यार असणे कानांत आम्ही गेले कृष्णवाणी होते ते स्पिरिच्युअल डेकोरेशन सो ते आम्ही पदे पदे कानांत असणे कृष्णवाणी गान गान करता हे आमगे हेच इंद्रिय आमकां आमकां भौतिक आणि स्पिरिच्युअल भौतिक आणि आध्यात्मिक दोनूचे डोर जावन रावता कान स्किन सगळे इंद्रिय तृप्ती इंद्रियांचे सगळे दोळे सगळे तशीच असणे कानाचे इतले आमगेले वर्णन आस की आम्ही अकस्मात न्हिदले म्हण समजून घेयात रात्री न्हिदलेले तर नसते आमगेले दोळे बंद उरता आमगेले स्किन तरी हे आमगेले तोंड जीभ सगळे असणे न्हिदले उरता जाल्यार असणे कोण तरी चोर आयले किंवा कस तरी येयले फर्स्ट सेन्स ओपन जावचे कान सो कान केन्ना हे उरता कसले ऐकत उरता जेव्हा फंक्शनिंग उरता चड सो हे कानाचे फंक्शनिंग असते यूज कसल्या करचे कृष्णल सेवन कृष्णल बगे ऐकोचे कृष्णा लीला बगे ऐकोचे कृष्णा ग्लोरिफिकेशन ऐकोचे आणि हगूर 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 हेच कान असणे आमकां आमगेल भौतिक जगताचे आमकां कान कान उडोवन असणे आध्यात्मिक जगतालेही व्हरता ओके आणि आमी अकस्मात करचे जालना कसले आमगे परिस्थिती जाता अकस्मात आमी अटॅच जावन रावल्यार न्ही आमी लोअर फॉर्म्स ऑफ लायफान जाता जावं आमी एनिमल जावं आमगेले आमकां हे आमकां शरीर मेळना आमकां कंच शरीर मेळटा ते वतना दवा देन आमकां हे शरीर मेळनासतना आमकां हे ऑपॉर्च्युनिटी मेळ्ळा की हे रियलायझेशन करचे की आमगे पर्पज ऑफ लायफ कसले कृष्णल सर्वीस म्हण कृष्णल सेन्स ग्रॅटिफिके सॉरी कृष्णाले भक्ती करचे आमगेली पर्पज आणि हांगाचे भायर पडचे आमगेले उद्देश म्हण आमकां गोत जाता हे जाल्यार न्ही हे ऑपॉर्च्युनिटी कितले वर्ष कितले मिनट बंद मेळटले म्हणटात की आमकां हांवें मस्त वर्षा म्हापशेन आयकलेले हे की अकस्मात एक व्हड समुद्रांत एक टॉर्टायज एक लॉगा भितर वचून असणे आपणाक ते लॉगांत असणे दोन सॉरी लॉगांत असणे एक होल उरून आपणाला तोंड असणे लॉगाच्यान भायर काडून असणे सूर्य पळोवचे चान्सीस असणे मस्त उरतले जाल्यार जाचे कितें कमी चान्स असणे आमगे शरीर हे ह्युमन बर्थ मेळचे जावं ह्युमन शरीर मेळचे जावं हे मनुष्य शरीर मेळचे मस्त रेर
तसले रेर आमगेले कार्य करता करता असणे आमगेले हे पर्पज बरी आमकां उडगास देवन घेवका आमगेले मस्त हे उरता आमकां मस्त सगळे करचें आसा जगतान कर्तव्य आसा रेस्पॉन्सिबिलिटीज आसा सगळे आसा जाल्यार हे हे बरी आमगेले पर्पज म्हण आमी उडगास जावन घेवका हे ऑपॉर्च्युनिटी पदे पदे मेळना हे सगळे सांगून असणे सांगतात सनत कुमार सांगतात की लॉर्ड वासुदेव कृष्णा बगी असणे आपणा एंगेज आमगे सगळे इंद्रिय कृष्ण सेवेन लावल्यार असणे हे भौतिक जगताचे तापाचे आमी भायर पण आमी भौतिक डिझायर सगळे सगळे आमी भायर पडन असणे आमी कृष्णाले पाद लोटस फिटार असणे आमी बोट जावन बसून असणे हे माया म्हणजे सागर जाऊ तातूंत भितर वरचे शार्क्स कोडो डिफिकल्टीज सगळे आरामशे पार करन असणे वचत म्हण किंग पृथू असणे सॉरी सनत कुमाराक असणे पृथू महाराजाक सांगतात पृथू महाराजान सगळे हे ऐकून जर सेवे सगळे करन असणे तर पृथू महाराजाक थँक्यू म्हणून असणे सनत कुमार सगळे थंयसर होतात मग किंग पृथू कस करता हे सगळे ऐकून असणे एक्झम्पलरी किंग्स म्हळ्यार तूं एक बेस्ट लीडर म्हण असणे भायर येता ऑल्दो तेगेले सगळे आसा ताका सपोज राजा होड राजा एक आमगेले एक सान राजाचे राज्य नेतो फूल भूमीचे राजा तो तसले राजा आणि सगळे कम्फर्ट असता तेगेले तेगेले उरचे कम्फर्ट आमी योशने वरी करचे जाणा त्यातले सगळे उरला वरी तेगेले मन काही करताले कृष्णान भक्तीन दवरताले आणि हे तर जीव दिवस दिवस लर्न करन तेगेले कर्तव्य करता करता असणे तो त्याला भक्ती सोडून दिली ना त्याला भक्तीच असणे त्या कृष्णाले सर्विस घालता तो आणि असले एक्झम्पलरी किंग असलेला तो पूर्ती जगतांत असणे मस्त फेमस जावन राबलो मागीर थोड्या वर्षानंतरच न्ही तागेले केन्ना वानप्रस्थ करचे टाइम येत पळय पृथू महाराजच न्ही आपणाले राज्य आपल्या चोडलाक दिवन रिटायरमेंट घेवन काही वानप्रस्थाक होता काही होता तपोवनाक वचूनच न्ही तागेली ऑस्टेरिटी स्टार्ट करता थप स्टार्ट करता तागेले शब्द वाणी तागेले इंद्री आणि तागेले स्वास हे सगळेच न्ही कृष्णाले सेवेन तच दवरता तो आणि कसले ना ताका पळोवन तागेले मागशे नसणे तागेले बायल जालेले अर्ची देवी ते वरियस न्ही आपणाल स्वइच्छन अशी न्ही की गोवान यो म्हणल्यार वचक लागले जे सोसायटीत प्रेशर आसा अरे हांव गेल ना जाल्यार कस म्हणटात लोक बायले गोवाक सोडून राबले म्हणटात कसले तसले कसले तागेले रिजर्वेशन जेव माय ते सगळे नाशिल्ले तेगेले न्ही ओन्ली ती खरेनू तेगेले गोवाल फूड भक्तीन न्ही ते म्हापशेन वॉलंटरीली विदाउट कोणालू इन्फ्लुअन्स जानासतना आपणाल स्व इच्छेन असणे ती वता आणि सेम आपणाल गोवा लँडर असणे आपणाल सगळे ऑस्टरीज फॉलो करतात आरची मागीर हे करता करता आरची देवी असणे मस्त बारी जाता जाल्यार असणे तिगेले गोवा कडेन उरचे ते प्रीती खातीर असणे तिगे गोवाले प्रितीन सर्वीस करलेल्याक असणे तिका एक वरी सांगतात की तिगेले भागवतान बरें तिका केन्ना कसले पेन फील जालें मागीर हे कृष्णान भक्ती योगा कर आणि हांगा पृथू महाराजान असणे कंच योगा करलेली भक्ती योगा कंचे वचून असणी तपांत वचून हिमालयाक वचून असणी अष्टांग योगा सगळे करना ताणी केलेली भक्ती योगा कृष्णाले खातीर ताणी पूर्ती जीवन हे डेडिकेट करून कृष्णाले वर्शिप करले मागीर असणी अशी मना कृष्णान असणे आपल्या मनाक स्थापन करून कृष्णांत आपणाले शरीर सोडून दितात पृथू महाराज हे पळोवन असणे हरशी देवी असणे मस्त म्हणता जाल्यार थोड्या वेळानंतर असणे तिका रियलायज जाता आणि ती बरी असणे पृथू महाराजाले शरीर तसने शरीर असणे फ्युनेरलाक घालन असणे अँड देन त्याच्या नंतर ते ताका सुत घाल 3 टाइम सुत घाल ती बरी मेडिटेटिव्ह सती धारण करता आम्ही हे अर्थ करून घेऊ की हांगाचे सती आणि म्हळ्यार आणि पहिली काळाच्या सतीन तसनी डिफरन्स आशिल्ले हांगा तिगेल ती वॉलंटरीली वताले हांगा कोणू तिका प्रेशरायज करना आणि ती इट वॉज नॉट सोसायडल तिगेले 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 तिका ते अग्नीचे ताप असणे कमी लागत आशिल की ते गोवा कडेचे दूर जावचे तापाकेंत असणे
अग्नीचे ताप तिका मस्त तंप दिसता. तसले तसले परिस्थितीत आले तर मात्र अर्ची देवी मला सती वॉज सती केन्ना वॉलंटरीली उरताल पयलींच्या काळार. आणि आमी हे अर्थ करून घेऊ की आतां कृष्णा कितले सगळे बायल आशिल्ले जाल्यार न्ही कृष्णाले प्रायमरी बायल जाल्यार न्ही रुक्मिणी देवी आणि सत्यभामा आणि हे तीन लोक सोडून बाकी सगळे कोण सती करना. आणि मस्त सगळ्यात पांडवा जालो कितकी लोकांनी सती करना. सती वॉज नॉट कंपल्सरी. आणि हे सगळे पळवूनच नाही हे आर्ची देवीन असणे आर्ची देवीन हे करलेलं असणे पळवून असणे सगळे पळत कोण पळत होतं देवताज आणि देवीज पळत होतं. देवताज देवीज सगळे स्वर्ग लोकाच्या पळत नसणे ती लोक सांगतात हे जय आर्ची देवी आर्ची राणी तुगेले तुम्ही असत नाही तुमगेल मन वाणी आणि शरीरा निमती असणे बघ लक्ष्मी देवी कशी विष्णूक सेवा करते तशी तुम्ही असत नाही तुमगेल गोवाल सेवे करला आणि तुम्ही असणे ह्याच्या निमती असणे देवता डेमिगॉड्स जो देवीज वरी नाही डेमिगॉडचा डेमिगॉडाकिंत तुम्ही उच्च स्तरांत असता. आणि तुम्ही असं ह्याच्या निमती असणी आपणाले गोलोकां जो स्पिरिच्युअल वर्ल्ड जो आध्यात्मिक जगतांत नाही तुम्ही तुमगेल गोवाक असणे फॉलो करून घेऊन गेला. मग ते सांगता सांगता पृथू महाराज आणि अर्ची देवी असणे हे सांगून हे इन्सिडेंट नंतर असणे स्पिरिच्युअल वर्ल्ड गेले. आम्ही कानान हिअरिंग आणि कसले चॅन्टिंग अबाउट कृष्ण हे आमी हे सगळे ऐकल हे कसले हेजे निमती आमकां मेळ्ळे आमकां कसले जिश्ट मेळ्ळे. आम्ही कसले ऋतू महाराजाल हे काणी ऐकल्यार की आमकां फलस्तुतीन सांगला की आम्ही हिअरिंग अँड चॅन्टिंग आम्ही एक पण थिअरी एक पण आम्ही कानांत ऐकले अँड चॅन्टिंग आम्ही सांगतसात ताजे निमतीच न्ही आमकां कसले आमगे मनाचे डिवोशन स्तर जाता. कृष्णाले न्ही कृष्णा लेगी फेथ ना जाल्यार आमगे फेथ स्तर जाता आणि आमकां कृष्णा लेगी न्ही एकदम कशी गंगे न्ही हातूंत समुद्रांत आपण जेन्ना फॉलो विदाउट हिंड्रन्स पे तशीच न्ही गंगे कशी समुद्राक वचून मेळटा तशी आमगेली मन न्ही कृष्णाल भक्तीन तशें लीन जाता. ते तसले आमकां आशीर्वाद हे फलस्थितीन आसा आणि ताजे निमतीच न्ही आमी आमगेल कृष्णा किंग पृथुवारस न्ही आमी गोलोकाक वापस वचचे आमकां चान्स मेळटा जेव्हा आमकां वचेत म्हणा हे फलस्थितीन सांगले. हे सांगून हांव न्ही हे सेशन एंड करता. कोणाक तरी कस तरी सांगचे असल्यार न्ही म्हाका कस तरी सजेशन असल्यार कस तरी असल्यार म्हाका आमकां सांगात आणि मागेली कस तरी चूक जाल्यार म्हाका क्षमा करा. हरे कृष्ण.